नमस्कार. आज आपण बघणार आहोत गलका आणि वालाची आमटी बघणार आहोत. या अगोदर मी तुम्हाला शिराळ्याची आमटी दाखवली आहे, मेथीची दाखवली आहे, शेंगदाण्याची आमटी दाखवली आहे. ती तुम्ही जाऊन बघा. आता ही चिंच गुळाची आमटी पाहणार आहोत. इथे मी गलके कापून घेतलेत साल काढून, मोड आलेले वाल, बटाटा घेतला आहे, हे आलं थोडं खिसलेलं घेतलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, नारळ, तेल घेतलं आहे, गरम मसाला, गूळ, हे बेसन पीठ थोडंसं घेतलं आहे आणि इकडे मी कोकम घेतलं आहे. तुम्ही इकडे चिंचेचा कोळ घेऊ शकता. ही मी काश्मीरी मिरची पावडर, आमचा संवेदी मसाला, हळद, हिंग, राई, जिरं आणि चवीनुसार मीठ. आता आपण गॅसवर तुम्हाला दाखवतो. त्याला तेल टाकणार आहोत. 2 चमचे तेल टाकायचं. आपण मोहरी टाकूया. जिरे, हिंग, कढीपत्ता टाकूया. त्यानंतर आपण हे आलं जे ठेचून घेतलंय ते टाकूया. आता टाकूया बटाटा, वाल. नंतर टाकूया गलका. हळद टाकते. आमचा संवेदी मसाला. तुमच्याकडे जर संवेदी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर वापरा. कांदा लसूण मसाला जर टाकला तरी आमची आमच्या पद्धतीची होणार नाही. काश्मीरी मिरची पावडर टाकते. त्यानंतर हा गूळ टाकते. मीठ टाकते. मीठ आपण वालाबरोबरच टाकतो. शिराळ्याच्या आमटीत तुम्हाला दाखवलं. आता चांगलं घालून घेते. बघा, आता मी पाणी टाकून थोडा वेळ शिजू देते. हे बघा 5-6 मिनटं झालेली आहे. म्हणजे जवळजवळ अर्धवट आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो आणि नारळ टाकायचं आहे. टोमॅटो घेतलेला आहे आणि नारळ हा ओलाच घ्यायचा. आणि हे आता मिक्स करायचं चांगलं. हा गरम मसाला टाकायचा आपण जो घेतलेला होता. आता हे शिजू द्यायचं चांगलं. नंतर पाहू आपण. बघूया आपण आता. हे बघा मस्त सुवास सुटला आमटीचा. हे बघा आपण वाल बघूया. आणि वाल मीठ टाकलं म्हणजे आपले अख्खेच वाल होतात. म्हणजे हे बघा वाल शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आम्ही कोकम आगळ घेतली आहे. तुम्ही चिंचेचा पोळी इथे घेऊ शकता. आणि 1 चमचा बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तांदळाचं पीठ पण चालेल. आणि खूप भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आणि आता चांगलं ढवळून एक चांगली उकळी आली की मग बंद करायची. हे बघा आपल्या आमटीला उकळी आलेली आहे चांगली. आता आपण मी तुम्हाला हे बघा कसे झाले झटपट सर्व करून दाखवते. हे बघा अशी तुम्ही बनवून बघा. ही आमटी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर तर अप्रतिम लागते. बनवा, खा आणि समृद्धी रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.